विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायामधील मॅथचा हा 9वा आठवडा. 9व्या आठवड्याचा स्वाध्याय पहा काय आहे. बिंदूचे नाव टिंब टिंब असे लिहितात. बिंदूचं नाव हे कॅपिटल अक्षरामध्ये लिहिलं जातं, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर. त्या ठिकाणी आपल्याला एक आकृती दिलेली आहे आणि तिथं विचारलेलं आहे ही आकृती कशाची आहे. तर तो काय आहे, रेषाखंड. मग रेषाखंड हा पर्याय 2 नंबरला आहे, तो पाठवू शकता. त्यानंतर पुढील प्रश्नामध्ये किरण LM ही आकृती कोणती आहे. पहा, किरण जो असतो त्याला एकाच दिशेला बाण दाखवलेला असतो, त्यामुळं पर्याय क्रमांक 3 हा आपलं बरोबर उत्तर येईल. कारण त्यामध्ये आकृतीमध्ये दिलेल्या रेषाखंडाला एका दिशेने बाण दाखवल्यामुळं तो किरण आहे. पुढील प्रश्न आहे, चौकटी वहीच्या पानावरील आडव्या व उभ्या रेषा कोणत्या प्रकारच्या रेषा दर्शवतात. पहा, फक्त आडव्या रेषा घेतल्या तर समांतर रेषा होतात, किंवा फक्त उभ्या रेषा घेतल्या तर समांतर रेषा होतात. परंतु या ठिकाणी आडव्या व उभ्या घेतल्यामुळं लंब रेषा असा पर्याय पाहिजे होता, तो तिथं उपलब्ध नाही. त्यामुळं कोणतंही उत्तर जरी आपण निवडलं तरी ते चुकीचं असेल. टिंब टिंब या कोणाचे माप 180 पेक्षा जास्त व 360 पेक्षा कमी असते, तर तो आहे प्रविशाल कोन. त्या ठिकाणी आपल्याला काही आकृत्या दिलेल्या आहेत आणि आकृत्यामध्ये कोणाचं माप, नाव बरोबर असलेली जोडी ओळखायची, त्यासाठी पर्याय क्रमांक 4 बरोबर येईल. या ठिकाणी वरी प्रविशाल कोन आपल्याला विचारलेला आहे आणि 3 नंबरची आकृती ही प्रविशाल कोनाची आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक 3 हा आपल्याला निवडावा लागेल. अशा प्रकारे 8 पैकी 7 उत्तर आपले नक्कीच बरोबर येतील, कारण एक चुकीचा